रेशनचे धान्य पोत्यांमध्ये भरून त्याची बाजारात विक्री करणाऱ्या रेशन धान्य दुकान मालकासह तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई परिमंडळ 3 पथकाने पोलीस उपनिरीक्षक जितेश आरवेंदी यांच्या नेतृत्वात कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पथकाने 5 लाखांचा माल जप्त केलाय. अश्विन उर्फ बंटी कृष्णराव बोलधन, किरण भास्कर धकाते, मनोज घनश्याम पुरी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अश्विनचे जुना बगडगंज परिसरात रेशन धान्याचे दुकान आहे. तो रेशनचे धान्य पोत्यात भरतो, या धान्याची कळमनातील दुकानातून विक्री करतो. याबाबत पोलिसांना खात्रीलायक सूत्रानुसार माहिती मिळाली. दरम्यान पोलीस उपायुक्त गजानन राजमाने यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने प्रमुख जितेश आरवेल्ली, उपनिरीक्षक पंकज गुप्ता, शिपाई विनोद गवई, आशिष आंबदे, राजेश बेंडेकर व सूरज मळावे यांनी जुना बडगंज मध्ये सापळा रचून छापा टाकला. यावेळी रेशन धान्य पोतात भरताना पोलिसांनी रंगेहात तिघांना अटक केली. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून 5 लाखांच्या धान्याचा साठा जप्त केलाय. एकंदरीत 15 टन 5 लोकांचा माल अन्न पुरवठा अधिकारी यांनी जप्त केलाय. दुकानाचा परवाना ताब्यात घेऊन लकडगंज पोलीस स्टेशन येथे जीवनावश्यक वस्तू अधिनियम कायदा अन्वये फिर्याद देऊन यातील 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तपास सुरू आहे. VKB News साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट.